जय श्रीराम बोल. मी व्हिडिओ टाकलो आणि मी माफी मागतोय आणि जय श्रीराम भक्त आणि हिंदू बद्दल काय वाईट वाटलं तर माफी मागतोय. बोल जय श्रीराम. जय श्रीराम बोल. बोल जय श्रीराम. बोल बोल जय श्रीराम. जय श्रीराम बोल. मी व्हिडिओ टाकलो आणि मी माफी मागतोय आणि जय श्रीराम भक्त आणि हिंदू बद्दल काय वाईट वाटलं तर माफी मागतोय. बोल जय श्रीराम. जय श्रीराम बोल. बोल जय श्रीराम. बोल बोल जय श्रीराम. जय श्रीराम बोल. मी व्हिडिओ टाकलो आणि मी माफी मागतोय आणि जय श्रीराम भक्त आणि हिंदू बद्दल काय वाईट वाटलं तर माफी मागतोय. बोल जय श्रीराम. जय श्रीराम बोल. बोल जय श्रीराम. बोल बोल जय श्रीराम. जय श्रीराम बोल. मी व्हिडिओ टाकलो आणि मी माफी मागतोय आणि जय श्रीराम भक्त आणि हिंदू बद्दल काय वाईट वाटलं तर माफी मागतोय. बोल जय श्रीराम. जय श्रीराम बोल. बोल जय श्रीराम. बोल बोल जय श्रीराम. हा